माणगाव खोऱ्यातील गोठोस गावात आज ग्रामपंचायत सदस्य रविकांत राऊळ यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले। श्री प्रकाश मोरिये मित्रमंडळ व श्री रविकांत राऊळ मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते। यावेळी 75 रक्तदात्यांनी या शिबिरात सहभाग घेतला व रक्तदान केले। रक्तदान हे जीवनदान आहे। या रक्तदानाच्या संकल्पनेतून गेली 10 वर्षे श्री राऊळ यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते। दरम्यान दोन्ही मंडळांचा या शिबिरात मोलाचा वाटा असतो। बरेच रक्तदाते या शिबिरात रक्तदान करून समाधान व्यक्त करतात। हे रक्तदान शिबिर यशस्वी होण्यासाठी लाईफ टाइम हॉस्पिटल पडवे कसालचे वैद्यकीय अधिकारी श्री बावने यांच्या संयुक्त टीमने सहकार्य केले। शिबिराच्या निमित्ताने म्हणजे रवीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज रक्तदान शिबिर होत आहे। गेली 10 वर्ष रवी खूप हिरिरीने रक्तदान शिबिर आयोजित करतो आणि बऱ्यापैकी 60 बॉटल 70 बॉटलपर्यंत रक्त या ठिकाणी तरुण या भागातले 25 वर्षाचे तरुण त्याचे मित्रमंडळी घेऊन येऊन या ठिकाणी किमान 60 बॉटल ते 75 बॉटल रक्त देतं आणि संपूर्ण या पंचक्रोशीतील लोकांना त्याचा चांगल्या पद्धतीचा उपयोग होतो। तो वेगवेगळ्या विषयामध्ये तो प्रावीण्य दाखवतो। पूर्वी त्याचा क्रिकेटपटू म्हणून सुद्धा तो प्रावीण्य होता आणि तो सर्वकडे क्रिकेटपटू म्हणून ओळखलं जात होतं। या ठिकाणी दुसऱ्या वेळेचा तो ग्रामपंचायत सदस्य आहे। या भागातला तरुण होतकरू असा माणूस आहे। तर खरोखरच आज या ठिकाणी दरवर्षी वेगवेगळ्या हॉस्पिटलला बोलवतो आणि त्या ठिकाणी त्यांना आम्ही ब्लड डोनेट करतो। आणि यावर्षी राणेसाहेबांचं हॉस्पिटल पडवे या ठिकाणी आहे। त्यांचे बरेचसे या भागामध्ये शिबिर होतात, स्वतः येऊन या ठिकाणी सेवा देतात। म्हणून राणेसाहेबांचं हॉस्पिटल आहे SSPM, या हॉस्पिटलला आम्ही यावर्षी निमंत्रित करून त्यांच्याकडे ब्लड डोनेट करायचं ठरवलं। कारण त्यांनी या गावामध्ये आणि ह्या भागामध्ये खरोखरच गेल्या वर्षभरामध्ये चांगली सर्व्हिस दिली। ह्या 15 दिवसामध्ये तर 4-5 शिबिरं घेतली आणि या शिबिरामधून घरपोच सर्वांना सर्व्हिस देतात। त्यामुळे विशेषतः राणेसाहेब हॉस्पिटलला सर्व फॅमिलीचं किंवा संपूर्ण त्यांच्या कुटुंबियाचं आम्ही संस्थेचं अभिनंदन करतो आणि आभारही मानतो। त्याचप्रमाणे रवी खरोखर चांगल्या पद्धतीमध्ये या भागात काम करतो। या रक्त डोनेटच्या कार्यक्रमानिमित्ताने आणि रवीला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी प्रथम मी या ठिकाणी जे डॉक्टर आपल्याकडे लाभले आहेत त्यांचं मी नाव घेतो, आभार मानतो। जनार्दन खावणे, मंजिली यादव, सुजाता सावंत, पूजा गुरव, प्रणया वणजू, शैलविन फर्नांडिस, कैलास यादव हे सगळे या ठिकाणी आलं। चांगल्या पद्धतीमध्ये त्यांना सर्व्हिस देतात आणि सहकार्य पण करतात। विशेषतः या ठिकाणी आत्ताच हजर राहिलेले शुभेच्छा ज्यांनी दिले ते या गावचे ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच मॅडम, त्याचप्रमाणे आमचे गावडे भाऊसाहेब ग्रामसेवक, त्याचप्रमाणे तलाठी भाऊ राणे, त्याचप्रमाणे वनरक्षक आमचे करुळेकर, देशमुख आणि या ठिकाणचे सोसायटीचे चेअरमन आमचे बाळा सुद्रिक, गावचे आमचे गाव कमिटीचे अध्यक्ष आबा निचम, दीपक खरात, शंकर वाळके, बबन वरक, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रसाद मोरिये, सगळेच या ठिकाणी सगळे कार्यकर्ते रवीचे आहेत। आणि मोठ्या हिरिरीने लांबून आलेले गजा हळदणकर, त्याशिवाय किशोर रवीचा बरेच वर्षाचा मित्र किशोर शेलटकर, असे सर्वच या ठिकाणी मित्र आलेले आहेत आणि खरोखर चांगलं ब्लड शिबिर या ठिकाणी घेतात। त्याला वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा पण देतात, येऊन ब्लड देतात। त्यांचे सर्वांची या वाढदिवसानिमित्ताने मी शुभेच्छा त्यांना देतो आणि त्याचंही अभिनंदन करतो आणि त्याला दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभो अशी मी परमेश्वर चरणी आजच्या दिनी प्रार्थना करतो। आणि ज्यांनी ब्लड दिलं त्यांचं ब्लड कोणा व्यक्तीला लागेल हे सांगता येत नाही, त्यांना पण मी खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि माझे या ठिकाणचे आजचे 2 शब्द मी इथेच थांबवतो। जय हिंद,